सुखावह जीवन जगण्याचा एक मंत्र, एक तंत्र, एक साधन म्हणजे संवाद. संवाद कसा साधावा याचही एक शास्त्र आहे. संवाद योग्य पद्धतीने व्हावा, अन्यथा त्याचं रूपांतर वादात होण्याची शक्यता असते. संवाद ही एक कला सुद्धा आहे, आणि ही कला सगळ्यांनाच येते असं नाही. लाईफ इज ड्रामा म्हणणारा शेक्सपियर तुमच्या आमच्याकडे संबोधून तो यू आर ऍक्टर म्हणतो, तो आपल्याला कलाकाराची उपमा देतो. म्हणजेच लक्षात घ्या, कलाकाराची भूमिका साधत असताना आपल्याला ज्या अनेक विविध भूमिका पार पाडायच्या त्यामध्ये संवाद ही एक काय आहे, कला आहे, ती कला सुद्धा आपल्याला पार पाडायची. संवाद हा जसा व्यक्तीशी होतो तो जसा जनाशी होतो तसा तो मनाशी सुद्धा होतो. ऐकरे जना तुझ्या सहिताच्या खुणा, तुकाराम महाराज लोकांकडे पाहून बोलतात. जसं लोकांशी संवाद साधला पाहिजे तसा आपल्याला स्वतःशी सुद्धा संवाद साधता आला पाहिजे. फलकटो तो संसार येथे सार भगवंत, ऐसे जागवितो मना सरसे जना सहित. जागवितो मना, इथे मनाशी संवाद आहे. सरसे जना सहित, हा जनाशी केलेला संवाद आहे. संवाद होत असताना तो संवाद जसा शब्दाद्वारे होतो तसा तोच संवाद शब्दाविना सुद्धा होतो. म्हणून ज्ञानोबाराय बोलतात पा, शब्दे विन संवादिजे. संवाद हा जसा जीवाशी होतो तसा संवाद जडाशी सुद्धा होतो. यंत्राशी संवाद साधत कामगार उत्पादन करत असतो, तर मंत्राशी संवाद साधत ऋषीवर्ग स्वतःचं जीवन व्यतीत करीत असतो. शेतकरी बळीराजा तो काळी मातीशी संवाद साधत शिवार फुलवितो, तर योगी आत्मतत्वाशी संवाद साधत जीवन वाटचाल करतो. महात्मा परमात्म्याशी संवाद साधत आनंदाचे आवारू मांडू जगा, म्हणून अवघाची संसार सुखाचा करीन ही प्रतिज्ञा पूर्ण करण्याचा तो प्रयत्न करत असतो आणि स्वतःची जीवनवाट चोखाळत असतो. आज मात्र संवादातला स थांबला, संवादातला स थांबला, नवे नवे तो दुरावलेला आपल्याला पाहायला मिळतो, आणि संवादाच्या ऐवजी फक्त आपल्याला वाद होताना दिसून येत आहे. ज्याच्या आधाराने जगायचं, ज्यांच्या सोबत जगायचं, ती माणसं यांच्याशी आज प्रचंड आपली दरी निर्माण झाल्यासारखी दिसून येते. ज्या मातीशी संवाद साधत सोनं पिकवायचं ती माती आपणच बिघडवली. ज्या निसर्गाच्या सानिध्यात जगायचं तो निसर्ग हा आपणच बिघडवला. याला कारण जर काय असेल ना, तो संवादाच्या ऐवजी आपला विसंवाद होऊ लागला. संवादाची जागा ही फारकतीने घेतली आणि त्याचा परिणाम आज आपण पाहतोय. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, याच सोयर सुतक आम्हाला राहिलं नाही. हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाच्या मखमालीचे म्हणत जागवलेला निसर्ग भाव आज आम्हाला पुढे पाहायला मिळत नाही. महाभारतातली श्रीकृष्ण अर्जुन संवाद घ्या, ज्या संवादाचं रूपांतर श्रीमद भगवद्गीतेच्या जन्म होतोय
त्याच शब्दांशी संवाद साधत विनोबा गीताईच्या रूपाने उरले तर त्याच त्याच शब्दाशी संवाद साधत लोकमान्य टिळक गीता रहस्याच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळत आहेत तर त्याच शब्दाशी संवाद साधत ज्ञानोबरायांनी अध्यात्माचं दालन प्राकृतामध्ये निर्माण केलं ते मराठी भाषेमध्ये आणलं. अध्यात्माची बीज जगभर पेरत त्याच संवादाचा आधार घेत स्वामी विवेकानंद जगभर प्रसिद्धीला आले. एक गोष्ट लक्षात घ्या, सज्जनांच्या संवादामध्ये जगत उद्धाराची बीज लपलेली असतात तर दुर्जनाच्या संवादामधून विनाशाची बीज ही पेरली जातात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. एवढं सामर्थ्य ज्या संवादामध्ये दडलेलं आहे ती संवाद ही एक प्रकारे साधना सुद्धा आहे. ती साधना सगळ्यांनाच साधती असं अजिबात नाही. आठवतो थोडा जुना काळ, सायंकाळी भाजी भाकरीचा आस्वाद घेताना, जेवण घेत असताना, जेवणावळी होत असताना आपण पाहतो काय, तोच सर्वजण जेवणारे एकमेकाशी संवाद साधायचे आणि संवाद साधत साधत त्या जेवणाचा आनंद घ्यायचे. आज खऱ्या अर्थाने त्या जेवणामध्ये संवाद नावाचं मीठ कुठं पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळं जेवणच नाही जीवनच आळणी बनत चाललंय. हा कशाचा परिणाम आहे, केवळ आपण संवादापासून दुरावलो त्याचा परिणाम आपलं जीवनच आळणी झालेलं आपल्याला खऱ्या अर्थाने पाहायला मिळत. चार भिंतीत राहणाऱ्या माणसाच्या मनात एकमेकाविषयी सह्याद्रीच्या रांगातील अंतर कमी पडेल एवढं अंतर वाढवत चाललंय. मग प्रश्न पडतो ते संपवायचं कसं. आज पती पत्नीच्या संवादाची जागा फारकतीने घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. मग प्रश्न पडतो किती साधला आपल्याला हा संवाद, किती साधली आपली जीवन कला. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जिथे संवाद साधला तिथे अलौकिक चमत्कार आपल्याला पाहायला मिळला. मी आताच पती पत्नीच्या संबंधाने बोललो, मायका तेच उदाहरण तुम्हाला देतो. पती पत्नीचा स्वर जुळाला, पती पत्नी मध्ये संवाद साधला आणि परिणामी पुण्यामध्येच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई या जोडप्यामध्ये संवाद साधल्याचा परिणाम शिक्षणाचा पाया घातला गेला. कित्येक तरी उदाहरणं तुम्हा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. गुरु शिष्याचा संवाद साधला, परिणामी अध्यात्माच्या जगतावरती रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंद नावाचा हिरा बहाल केला. हे कशाचं द्योतक आहे, केवळ संवाद साधला त्याचा हा परिणाम आहे. माय लेकराचा संवाद जुळला, परिणामी सोन्याच्या नांगराने पुण्याची पुण्यभूमी नांगरली गेली आणि स्वराज्याचे संकल्पनाचं बाळसं तिथं पकडलं आणि मावळ्याशी संवाद साधत जे स्वप्न जिजाऊ आईसाहेबांनी स्वराज्याचं पाहिलं तेच स्वप्न त्या मावळ्यांशी संवाद साधत आमच्या शिवाने ते सत्य सृष्टीमध्ये उतरवलं. कशाचा परिणाम, केवळ हा संवादाचा परिणाम आहे. एवढी विशालता या संवादाला लाभली पण आज मात्र संवाद खुंटत चाललाय ही वास्तव आज आपल्याला स्वीकारावंच लागतंय. संवाद कसला संवाद, आज शब्दाला शब्द आदळतायत. जसा ठिणग्या उडाव्यात तसे शब्द एकमेकाला येऊन आदळतात आणि काही घरामध्ये तर आपण असं पाहतोय केवळ वाद नको म्हणून घरामधली माणसं एका छतामध्ये राहून सुद्धा, एका छताखाली राहून सुद्धा मुक्या जनावरांसारखी कढत आणि कुढत जीवन जगताय. काय अर्थ आहे त्या जगण्याला. म्हणून लक्षात घ्या, आम्हाला संवाद साधता आलाच पाहिजे. या महाराष्ट्र भूमीचा इतिहास सांगतो, अरे निकोप मनाने जर तुम्ही संवाद साधताल ना, निकोप मनाने जर संवाद साधताल ना तर तुमच्याशी माणसं बोलतील याच्यात नवल काय, तुमच्याशी रेडा सुद्धा बोलेल याच्यात नवल नाही. मग रेड्याच्या मुखातून तुम्ही वेद सुद्धा वधवून घेऊ शकता हे निकोप संवाद साधल्याचा परिणाम आहे.
अरे तो तरी कमीत कमी जीव आहे, तो जीव आहे. पण एक लक्षात घ्या, संवाद जर निकोप असेल तर जीव तुमचा ऐकेल, याच्यात नवल नाही. मग जड सुद्धा तुमचा ऐकेल. निर्जीव चालविली भिंती, काय सांगते तुम्हा आम्हाला, संवाद जर निकोप असला तर भिंत चालवण्याचं सामर्थ्य सुद्धा तुमच्यामध्ये येऊ शकतं. आणि त्याकरता तेवढं मन निर्मळ पवित्र असावं लागतं, आणि त्याकरता खऱ्या अर्थाने नामस्मरण घडावं लागतं. नामस्मरण म्हणजे तरी काय? आत्मतत्वाशी संवाद साधत परतत्वाला गवसणी घालण्याचा प्रयत्न म्हणजे एक प्रकारे संवादच आहे ना. म्हणून एक लक्षात घ्या, संवाद हा आपल्याला चांगल्या पद्धतीने साधता आलाच पाहिजे.